नमस्कार, मी प्रियंका. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. जाणून घेऊया आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. आर्थिक डबघाईला आल्याने आरबीआयकडून बंदी लादलेल्या मडगाव अर्बन सहकारी बँकेने आजपासून ठेवीदारांच्या बँकेत अडकलेल्या ठेवी परत करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. ठेवीदारांनी आपल्या परताव्याचे दावे 2 महिन्यात सादर करावे असे बँकेने म्हटले. सध्या या बँकेत लोकांचे सुमारे 190 कोटी रुपये अडकले असून बँकेकडे फक्त 122 कोटी रोख रक्कम उपलब्ध आहे. राज्य सरकार गोमंतक यांना सर्वोत्तम आरोग्य सेवा देण्यास बांधील आहे. कोरोना काळात राज्यात आणि देशात ज्या आरोग्य सुविधा तयार झाल्या आणि पुरवल्या गेल्या त्याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. बांबोळी येथील गोवा वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात ज्या प्रकारच्या सुविधा आहेत त्याच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून 30 नोव्हेंबर 2021 पूर्वी दक्षिण गोवा जिल्हा रुग्णालयात हृदयरोग विभाग सुरू केला जाईल अशी घोषणा राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी आज केली. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी मोर्जी जिल्हा पंचायत सदस्य सतीश शेटगावकर यांना द्यावी यासाठी ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्त्यांनी राज्य काँग्रेस नेत्यांकडे मागणी केली आहे. त्यासाठी योग्य ती फिल्डिंग लावण्यासही सुरुवात झाली आहे. 66 वर्षीय आयरिश महिला कांदोळी येथे एका अपार्टमेंटमध्ये भाड्याच्या घरात राहत होती. त्याच घरात ती मृत अवस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेसंबंधी पुढील तपास सुरू असल्याची माहिती कळंगूट पोलिसांनी दिली. कोलवा समुद्र किनाऱ्यावर मासेमारी करताना खळबळलेल्या समुद्रात बुडालेल्या एकूण 6 मच्छीमार बांधवांना वाचवण्यात दृष्टीच्या जीवरक्षकांना यश आले. मच्छीमार सोमवारी हवामानाचा अंदाज घेत समुद्रात मासेमारीसाठी उतरले होते. समुद्र अचानक खळबळल्याने मच्छीमारांना स्थिर राहणे कठीण झाले आणि मच्छीमार जाळ्यासह समुद्रात ओढले गेले. त्यांना वाचवण्यासाठी बाकीचे मच्छीमार गेले असता तेही बुडायला लागले. हे दृश्य बघताच किनाऱ्यावरील दृष्टीजीवरक्षकांनी समुद्रात धाव घेतली. गोव्यातील करुणा फुटबॉल प्रतिष्ठानची वंचित मुलींसाठी राष्ट्रीय पातळीवरील निवासी फुटबॉल अकादमी सुरू करण्यात आली. ही अकादमी राष्ट्रीय क्रीडा दिनी नुवे येथील होली रोझरी कॉन्व्हेंट हायस्कूलच्या संकुलात सुरू करण्यात आली आहे. ग्रामीण गोव्यातील मुलींच्या फुटबॉलला प्रेरणा देणे हा या अकादमीचा मुख्य उद्देश आहे. या अकादमीत गोव्यातील 14 मुलींव्यतिरिक्त मणिपुरममधील 5, तमिळनाडूमधील 3 तर केरळ आणि महाराष्ट्रातील प्रत्येकी एका मुलीचा समावेश आहे. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.